जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एकदा तुमच्या सर्वांचे माझ्या माय लाईफ या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे। तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आलेली आहे, कारण आपल्या महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सरसकट अनुदान हे जाहीर केलेलं आहे। तर त्याच्याबद्दल अपडेट काय आहे तर बघू शकता मित्रांनो, आता सध्या कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे आणि कांदा हा नाशवंत असल्यामुळे कांद्याला किमान आधारभूत किंमत लागू करता येत नाही। महाराष्ट्रातील कांदा हे नगदी पीक असून त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारा भाव हा अतिशय संवेदनशील भाग आहे। म्हणून या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून एक समिती नेमण्यात आलेली होती व या समितीमार्फत कांद्याला 300 रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, अशी माहिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलेली आहे। तर मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ही अपडेट खूप महत्त्वाची आहे, कारण शेतकऱ्यांना आनंद देणारी ही बातमी आहे। कारण आता कांद्याला सरसकट महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ही 300 रुपये अनुदान जाहीर झालेलं आहे। तर मित्रांनो, हीच होती ती छोटीशी अपडेट, छोटीशी होती परंतु महत्त्वाची होती। ही अपडेट आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राइब करून ठेवा। चला तर मित्रांनो, अशाच पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूयात। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।